प्रज्वलित करून या दिवसाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. रात्री 8 वाजता भोवतीचा कार्यक्रम सुरू होईल. अशा भोवती कार्यक्रमाचे मानकरी आहेत शुभनवाडी सुतारवाडी आणि केतकर बडे. संबंधित दोन्ही गाडी प्रमुखांनी वेळ भोवतीचा कार्यक्रम आणि आरतीचा कार्यक्रम नियोजित वेळेमध्ये संपन्न करायचा आहे. रात्री 10:30 वाजता सुदैव रामेश्वर रंगमंचावरती नाट्यप्रयोग सादर केला जाणार आहे. श्री रवींद्र लक्ष्मण लाखन व हरीश शिवाई सीताराम तिखे यांच्या सौजन्याने सिद्धाई कान्हाई रंगभूमी आज रात्री नाट्यप्रयोग सादर करतील. प्रेम करावं पण जातो आज रात्री 10:30 वाजता. तरी तमाम नाट्यरसिक बंधू आणि भगिनी हा नाट्यप्रयोग पाहण्यासाठी वेळीच उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. पॉइंट घ्या दोस्ती, सिंगल पॉइंट. या उत्सवाच्या ठिकाणी गावखडी गावचे सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक आणि डॉक्टर कॉलेजचे कर्मचारी दत्तारामसाहेब कड्यार यांचे या ठिकाणी अर्पण झालेल्या उत्सव मंडळाच्या वतीने उपाध्यक्ष बाबू तुरंकर यांना विनंती करतो की उपाध्यक्ष साहेबांनी दत्तारामसाहेब कड्यार यांना या ठिकाणी मानाची पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच या ठिकाणी पुष्प देऊन या ठिकाणी आम्ही त्याचं स्वागत करीत आहोत. दोस्ती पटांगण क्रमांक 1 वरती सामना सुरू होतो. दर्यासागर ब विरुद्ध माफ करा न्यू दर्यासागर विरुद्ध संघर्ष पाहू. पटांगण क्रमांक 1 वरती सुरू असताना न्यू दर्यासागर विरुद्ध संघर्ष पाहू. पंचाने नाणेफेकून सामन्याला सुरुवात करायची आहे.
दोस्ती सिंगल पॉइंट. पॉइंट का सिंगल दोस्ती. वन प्लस 2 3 पॉइंट दोस्ती. करतील सरपंच मुलगे तेवढंकर यांच्या सुवस्ते आमचे डॉक्टर जावे नारायण साहेब यांच्या Very, very 2 points. सागर दोस्ती
न्यू दर्यासागर संघाचे व्यवस्थापक यांनी लवकरात लवकर कार्यालयामध्ये यायचं आहे. न्यू दर्यासागर संघाचे व्यवस्थापक यांनी कार्यालयामध्ये यायचं आहे. लागले रे बोलताय का बाहेर गोष्टी एकाच बोलायचा. तिकडे होता तर तिकडते क्रिकेटच्या मैदानावरती यानंतर सुरू सामना आहे. नेतृत्व घालसरी विरुद्ध जोशपुरा मंडळ. आपल्या पाठीमागच्या क्रिकेटच्या कार्यालयामध्ये जायची आहे. क्रिकेट नेतृत्व घालसरी आणि जोशी या दोन संघादरम्यान होणारा क्रिकेटचा सामना चालू सामना संपल्यानंतर क्रिकेटच्या मैदानात सुरू होईल. या उत्सवाच्या ठिकाणी संतोष सुरेखे आलेले असेल तर त्या कार्यालयामध्ये यायचं. संतोष सुरेखे टायमिंग नाही लागलं. संतोष सुरेखे याने कार्यालयामध्ये यायचं आहे. बोनस प्लस 2 पॉइंट.
बस खाली खाली बस बस खाली कस्टमर आला होता मी कॉल केला आपण नाव टाकायला येतो नातेगावचे सामाजिक कार्यकर्ते नातेगावचे सुपुत्र आमच्या विजय रामकृष्ण मंडळाचे आवाज संघ श्री मनोज आडुरकर यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. मनोज आडुरकर यांना मनाचं पुष्प त्यांचं स्वागत करायचं आहे. मुखाध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी मनोज आडुरकर यांचे या ठिकाणी मानाचं आणि तेजस्वी या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. मनोज आडुरकर गेले अनेक वर्ष आयुष्यामध्ये भेट देतात, आम्हाला मार्गदर्शन करतात. आमच्या या उत्सवाचे प्रमुख सल्लागार मनोज आडुरकर यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. हाँ
सुधर बोलता रेट चालू असताना सरळ बोलता रेट चालू असताना आव झालं की लावलेच ना क्रिकेटच्या मैदानातील सामना सुरू करायचा नेतृत्व गावखडीचं विरुद्ध दक्षिणामध्ये चालू सामनातील चर्चा संपल्यानंतर पंचांना सामना सुरू करायचा आहे. बघित राहा काय बोलत नाही मी बोलतो तू आत्ता पण बोल झाला झाला चला पॉईंट घ्या दोस्तीकडे पॉईंट वर लाव खाली लाव कोणी झाल्या काय म्हणलं तुझं म्हणणं शांतच नाही कांक्यावर पाहिजे हवत नाही असं तुझं अर्थ काय ते बोलतच राहायचा बघतात हात पण नाही मारला
शेवटची 5 मिनिटे 35-25 दर्यासागर 22-22-25 आता सोडणार आणि चांगला विश्रांती घेऊन कोणाची काय साईडला त्याला ढकलून दिलं येतच नाही दोस्ती बोनस घ्या दर्यासागर 1+2 3 पॉईंट दोस्ती Hey!